एक बगीचा आहे विद्यालयाचा. तुम्ही पाहू शकता. दुपारची वेळ आहे आणि इथं थंडगार सावली पडलेली आहे. आंबा, पर्जन्यवृक्ष, जास्वंद, चिक्कू हे नवीन वृक्ष आहे, मलाच माहिती नाही कोणता आहे. त्याच्याबरोबर फुलझाडं, अशोका, आंबा अशी खूप सारी इथं झाडं आहेत जी कधी पाहिली नसतील. हे पहा, हे कोणत्या तरी झाडाचं फळ आहे आणि हे झाड मलाही ओळखू नाही. ही अशी पानं वगैरे आहेत. तर फुलझाडं, गुलाबाची इथं खूप सारी फुलं आहेत. त्यातलं मी तुम्हाला 1-2 फुलं दाखवतो. म्हणजे इथं फळांपासून फुलांपर्यंत आणि पवित्र वृक्षांपासून आधुनिक वृक्षांपर्यंत जवळजवळ प्रत्येक वृक्ष आहे. अत्यंत छान आणि खूप म्हणजे आकारानं खूप मोठं असं गुलाबाचं फुल आहे. एवढं मोठं गुलाबाचं फुल मी कित्येक वर्षांपूर्वी पाहिलं असेल. तर हे कडुनिंबाचं झाड, हे पिंपळाचं, म्हणजे एक प्रकारे हे बदाम आहे. एक प्रकारे सर्वच्या सर्व वृक्ष तुम्हाला इथं पाहायला मिळतील जे आपल्या आसपास मिळतात. तर असंच एकूण सुंदर असं हे भामचंद्र माध्यमिक विद्यालय आहे. वाणिज्य आणि कला शाखा इथं आहेत. अगदी भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी आहे. समोरच इथं PMT बसचा एक स्टॉपसुद्धा आहे, जिथं कायमस्वरूपी PMT बस उभी असते, निगडीला जाणारी. तर असं हे भामचंद्र विद्यालय आहे.